उत्पादित होणाऱ्या फळांच्या ब्रँडिंगचं काम आता राज्याचा फलोत्पादन विभाग करणार आहे. लवकरच वेगळी अमिताभ बच्चन राज्यातल्या फळांची जाहिरात करताना दिसतील अशी माहिती राज्याचे फलोत्पादन मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी दिलेली आहे. अशा प्रकारे फळांचं ब्रँडिंग करण्याचा पहिलाच प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होत असून त्याचा फल उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल. ते नाशिक इथं फलोत्पादन परिषदेमध्ये बोलत होते. उत्पादनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये ताकद, त्यांनी उभी केलेली ही सगळी शेती जर पुढे न्यायची असेल तर साहेब त्याला मार्केटिंगचाही हात मिळणं खूप गरजेचं आहे. जसं जामकर साहेब म्हणाले रोज खा वांडे, तसं आल्या आल्या आम्ही अमिताभ बच्चनची एक भेट घेतली. अमिताभ बच्चनला आम्ही सगळं समजून सांगितलं की महाराष्ट्र नंबर वन कसा आहे आणि सगळं वाचल्यानंतर सगळं अभ्यास केल्यानंतर तोही आश्चर्यचकितून म्हणाला की इतना अच्छा और बढिया काम अगर महाराष्ट्र ने किया है तो मैं उनका साथ जरूर दूंगा. आप ये एडवर्टाइजिंग का पूरा आर्टवर्क मेरे पास लेके आइए. पीयूष पांडे नावाचा जो जगातला आजच्या तारखेचा बेस्ट ऍडव्हर्टायझर आहे त्याच्याशी आमचा टायअप झाला. आम्ही त्याच्याकडनं सगळं आर्टवर्क करून घेतलं आणि साधारण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हॉर्टिकल्चरची पहिली जाहिरात, मार्केटिंगची पहिली जाहिरात आणि त्यांचा आमचा ब्रँड असेल ते कोण अमिताभच्या हातात असेल आणि तो फक्त जगाला विचारत असेल मेने चका ये तुमने चका घ्या. त्याच्यामध्ये संत्री आहेत, त्याच्यामध्ये चिकू आहे, त्याच्यामध्ये द्राक्ष आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या फळाफळांची ओळख आम्ही त्या निमित्ताने करून देतो आणि म्हणून अधिक न बोलता एक क्रांती जी 25 वर्षापुढे पूर्वी सुरू झाली ती पुढे नेण्याची खूप जास्त गरज आहे. हॉर्टिकल्चर कॉन्फ्लेक्स 2014 मध्ये राज्यातल्या काना